आज मी तुम्हाला दाखवणार आहे मोमोज, पण दोन वेगळ्या पद्धतीने. मी शेफ तुषार प्रीती देशमुख रुचकर मेजवानीच्या आपल्या स्वयंपाकघरात आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय. चला तर मग तयारीला लागूया. मोमोज करण्यासाठी आपण पहिले काय करणार आहोत तर आपण मैदा घेणार आहोत 150 ग्रॅम आणि तो आपण एका बाउलमध्ये टाकून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये मी आता घालणार आहे काळी मिरी पावडर. तेल घ्यायचं आहे साधारण 1 चमचा. पहिले हे सुकं जे आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. मीठ आणि काळी मिरी छान या मैद्याला लागली की मग आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे चांगलं आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे असं मस्तपैकी आपल्याला म्हणजे आपण म्हणतो ना मुठीने मळून घ्यायचं आहे, कारण ते छानपैकी त्याच्यामध्ये एअर जाणं अत्यंत गरजेचं आहे. हा असा छान गोळा तयार करून घ्यायचा. त्याला तेलाचा हात आणि मग मस्लिन क्लॉथ थोडासा ओलसर करायचा आणि मग रेस्टिंगसाठी 15 मिनिटं ठेवून द्यायचं आहे. छान असं झाकून ठेवायचं. 15 मिनिटं आपल्याला ते बाजूला ठेवून द्यायचं रेस्टिंगसाठी. पॅन घेऊया, गॅस चालू करायचा आहे. तेल 1 चमचा. लसणाच्या पाकळ्या मी 10 ते 15 छानपैकी बारीक चिरून घेतल्यात, त्या सगळ्या घालायच्यात. बारीक चिरलेली मिरची मी 4 बारीक चिरून घेतल्यात मिरच्या. त्याच्यातल्या आपल्याला तिखट जेवढं पाहिजे तितकं घालायचं आहे. बारीक चिरलेला कांदा मी पातीचाच कांदा घेतलेला आहे. 2 मोठे कांदे होते त्यामुळे तेही घालायचे आहेत. ब्रॉकली मी साधारण 1 छोटासा तुकडा घेतला होता, तो बारीक चिरून घेतलाय. रेड कॅबेज जे कलरफुल आहे ते मस्त कलरफुल वाटतं. पाती कांद्याची जी पात आहे ती घ्यायची आहे. बारीक चिरलेली सिमला मिरची पिवळी, बारीक चिरलेली सिमला मिरची लाल, थोडेसे स्वीट कॉर्न. आणि आता हे जे आहे ह्याच्यामध्ये मी कोबी, गाजर आणि बीन्स हे छानपैकी बारीक चिरून घेतलेत, तेही सगळे मी घालून घेणार आहे. तर आपल्याला ह्यात घालायचं आहे मीठ चवीनुसार, आमचूर पावडर पाव टीस्पून, काळी मिरी पावडर पाव टीस्पून. आणि आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. छानपैकी आपल्याला हे ना हाय फ्लेमवरती परतून घ्यायचं आहे. कारण काय होतं, 2 गोष्टी आहेत. एकतर आपल्याला हे जास्त शिजवायचं नाही आहे, कारण त्याचा क्रंचीनेस आहे ना तो मोमोज खाल्ल्यानंतर फील झाला पाहिजे, मस्त वाटतं. आणि त्यातून काय होतं की हाय फ्लेमवरती पाण्याचा कंटेंट आहे तो पूर्ण निघून जातो. त्याच्यामुळे आपण स्टीम करणार आहोत असा प्रकार आहे. आणि गॅस बंद करूया. झालेलं आहे मिश्रण एका बोलमध्ये काढून घेऊया. मोमोजचं आतलं फिलिंग आपण थंड करून घेतलंय. आता काय करायचंय ते थोडंसं बाजूला ठेवूया. आणि हा जो बोल आहे, आपण जे पीठ छान मळून घेतलं होतं ते आपल्याला घ्यायचंय. जे आपल्याला छोटे छोटे गोळे करून घ्यायचेत. मैदा घ्यायचा आहे आपल्याला, थोडासा डस्ट करूया. आणि आता हा जो रोल आहे तो आपल्याला छानपैकी 2 भाग करायचे. एक जो भाग आहे तो पुन्हा क्लॉथमध्ये आपण ठेवून द्यायचा आहे आणि एक जो भाग आहे त्याचे आपण पहिल्यांदा गोळे तयार करून घेऊया. आणि आता आपल्याला हे छोटे छोटे ह्याचे गोळे करून घ्यायचे. हे कट्स करूया. हे सगळे असे आपल्याला छानपैकी गोळे तयार करून घ्यायचे आणि लगेच आपल्याला मस्लिन क्लॉथमध्ये ठेवायचे आहेत. येस, सो हे सगळे असे छान बॉल्स मी तयार करून घेतलेले आहेत आणि असे झाकून ठेवलेत. आता काय करायचं आहे, हा एक एक असा बॉल घ्यायचा, छानपैकी लाटण्याने जितका पातळ होईल तितका छानपैकी लाटून घ्यायचा.
ह्याच्यात हे फिलिंग छान भरून घ्यायचं, मध्यभागी ठेवायचं, खूपही भरायचं नाही आहे. आपण फिलिंग तर भरलं आहे, पण अनेकदा काय होतं माहिती आहे का, मोमोज करताना तो करायचा की नाही असा प्रश्न पडतो. कारण काय होतं की मोमोजचे जे शेप्स आहेत ते बहुधा जमत नाहीत. पण अजिबात घाबरू नका, तुषारदादा जे सांगेल तशाप्रमाणे करा. अगदी सोप्पं आहे, तुम्ही जरूर घरी करू शकाल. आता काय करायचं आहे, पहिल्यांदा आपल्याला हे जे बोट आहे ते इथे ठेवायचं आणि हे दोन्ही पहिल्यांदा प्रेस करून घ्यायचे. हे प्रेस केले की मग आपल्याला एका साईडनी इथे, एका साईडनी इथे, एका साईडनी इथे, एका साईडनी इथे असे हळूहळू हळू हा जो मधला भाग आहे तो ह्या अंगठ्यानी प्रेस करत जायचा आणि हे फोल्ड्स करत जायचे. अशा प्रकारे ना हे सगळे जे एजेस आहेत ते आपल्याला बंद करून घ्यायचे आहेत. कारण काय होतं नाही तर त्याच्यातलं आतलं स्टफिंग आहे ते कधीतरी बाहेर येण्याची शक्यता असते. आणि जे टोकाचं आपण हे केलेलं आहे त्याला ना असं छान मस्त शेप द्यायचा. हे बघा, ह्याला मोमोजचं नाक असं म्हणतात. त्याच्यामुळे अशा प्रकारे सगळे मोमोज आपण तयार करून घेऊया. हा झाला एक प्रकार. मी अगदी सुरुवातीला म्हटलं होतं की ज्यांना मोमोज करणं खूप सोपं वाटतं, पण काय होतं शेप करता येत नाही म्हणून मोमोज करायचे नाही, असं अजिबात करू नका. हा जरी डिफिकल्ट वाटला तरी एक सोप्या पद्धतीचा पण मोमो मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे तो कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवतो. काय करायचं आहे, अगदी सोप्पं आहे. छानपैकी आपण ह्याची पहिली पुरी लाटून घेऊया. ही छान आपण पातळ अशी पुरी लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं, हे मिश्रण घ्यायचं, ह्याच्या मध्यभागी भरायचं आणि आता ह्याचे जे दोन एजेस आहेत ते पहिले बंद करायचे. हे बंद केल्यावरती हा जो एज आहे तो इथे बंद करायचा आणि इकडचा एज जो आहे तो इथे बंद करून घ्यायचा आणि फक्त आपल्याला छानपैकी हे इथे प्रेस करून घ्यायचं आहे. प्रेस केल्यानंतर आपल्याला जे हे एजेस आहेत तेही छान बंद करून घ्यायचे, सगळे फोल्ड्स. अशा प्रकारे हा अगदी सोप्या प्रकारचा मोमोज तयार आहे. असे सगळे मोमोज तयार करून घेतो कारण आपल्याला दोन प्रकारचे मोमोज बघायचे होते. शेप्स दोन झालेले आहेत, आता दोन प्रकार कोणते तेही कळतील. आता कसं आहे माहिती आहे का, आपण हे दोन शेप्स केले खरं, पण मी तुम्हाला म्हटलं होतं की मी आज दोन प्रकारचे वेगवेगळे मोमोज दाखवणार आहे. म्हणजेच काय करणार आहोत तर आपण दोन वेगवेगळे शेप्स जे केलेत त्याच्यातला एक शेपचा जो मोमोज आहे तो आपण फ्राय करणार आहोत आणि एक जो शेप आहे त्याचे आपण स्टीम मोमोज करणार आहोत. त्यामुळे मी काय केलं आहे, मोमोजचं हे भांडं असतं छानपैकी, त्याला असे छिद्र असतात म्हणजे स्टीम छान होतं. मी काय केलं आहे, केळीचं पान घेतलं आहे, ते कट केलं आहे आणि तिथे आतमध्ये मी छान ठेवणार आहे आणि त्याच्यावरती हे जे आपण शेप केलेत ना साध्या शेपचे म्हणजे सिम्पल शेपचे ते आपण छानपैकी इथे अरेंज करणार आहोत. सो स्टीम करण्यासाठी मोमोजच्या पात्रामध्ये त्याच्यामध्ये मोमोज भरले गेलेत. आता मी काय केलं आहे, इथे ऑलरेडी स्टीमर जो आहे त्याच्यामध्ये पाणी घातलं होतं आणि हा मस्तपैकी उकळी आलेली आहे पाण्याला. आता मी ह्याच्यात हे ठेवणार आहे आणि ह्याचं झाकण बंद करणार आहे. सो आपल्याला साधारण एक 10 ते 12 मिनटं छानपैकी हे स्टीम मोमोज स्टीम करून घ्यायचेत. तोपर्यंत काय करायचं आहे, मी इथे कढई घेतली आहे, त्याच्यात तेल व्यवस्थित घेतलं आहे, गरम करून घेतलेलं आहे आणि आता ह्या शेपचे जे मोमोज आहेत ना ते मी तुम्हाला फ्राईड मोमोज करून दाखवणार आहे. गॅस बंद आणि अशा प्रकारे आपले फ्राईड मोमोज तयार आहेत. पूर्ण लक्ष फक्त फ्राईड मोमोजकडे नाही तर स्टीम मोमोजकडे पण असणं गरजेचं आहे आणि फक्त आपल्याला बघायचं आहे की स्टीम मोमोज झालेत की नाही. हा फर्स्ट क्लास स्टीम मोमोज परफेक्ट तयार आहेत. गॅस बंद करूया, एक 2 मिनटं लीड तशीच ठेवूया आणि
काढून घेऊया. स्टीम मोमोज आणि फ्राईड मोमोज दोन्ही तयार आहेत. आहा, मस्तपैकी कलरफुल असे दिसत आहेत. वाफाळलेले मोमोज आणि त्याच्यामध्ये असलेलं कलरफुल सारण. मंडळी, तुम्हाला हे दोन्ही पदार्थ कसे वाटले हे जरूर आम्हाला कळवायचं आहे. पण त्याआधी काय करायचं आहे, तुम्हाला हे घरी करून दोन्ही पदार्थ पाहायचेत आणि पाहिल्यानंतर आम्हाला कळवायचं आहे. पण त्याच्यासाठी रुचकर मेजवानी हा आपला चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्यावरतीच कमेंट करा. मी शेफ तुषार प्रीती देशमुख तुमची आज इथेच रजा घेतो. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.